हाय हॅलो इसम ट्युशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत। तर दोडक्याची भाजी कशी बनवायची ते बघूया। तिथे मी दोडके असे त्याचे सालं काढून घेतलेले आहेत आणि असे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत। आणि इथे बघू शकता एक वाटी मी अशी डाळ हरभऱ्याची डाळ आपण ही 1-2 तास अशी छान भिजवून घेतलेली आहे। 2-3 तास इथे छान अशी फुटते येते हाताने। तर डाळ आपण ही छान भिजवून घ्यायची 2-3 तास। इकडे ठेवून 2 चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून परतून घेतलेला आहे। एक कांदा टाकलेला आहे, कांद्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे। आणि आता इथे कांदा परतून झाला आहे, अद्रक लसूण टाकून परतून घ्यायचं आहे। इथे टमाटा आता छान परतून झालेला आहे। 1 चमचा आपण हळद टाकायची आहे आणि 1 चमचा लाल तिखट, 1 किंवा 1.5 चमचा आणि अंबारी मसाला टाकायचा आहे 1 चमचा। तर अशा पद्धतीने छान परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये त्याला पण। आणि गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा। तर आता आपण ही भिजवलेली डाळ टाकून घ्यायची। डाळ टाकल्यानंतर छान परतून घ्यायची। पूर्ण डाळ आपण भिजवलेली टाकून घेतलेली आहे। तिथे बघू शकता अशा पद्धतीने तिला छान परतून घ्यायचं। आता दोडके पण आपण याच्यात टाकून घेणार आहोत। दोडके पण छान परतून घ्यायचे। इथे दोडके आणि डाळ आपण असं छान फोडणीमध्ये परतून घेतलेला आहे। मी इथे फक्त लसणाचीच पेस्ट टाकलेली आहे, अद्रक नाही टाकली। आणि आता आपण याच्यामध्ये 1 तांब्या पाणी टाकून घ्यायचे हे डाळ आणि दोडके शिजण्यासाठी। तर इथे बघू शकता आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे। 1 तांब्या पाणी टाकून घ्यायचं आणि अंदाजानुसार आता आपण 1 चमचा मीठ टाकतोय। मीठ टाकून छान असं परतून घ्यायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर। आणि आता 15-20 मिनिटं असं छान शिजवून घ्यायची डाळ आणि हे। तर अशा पद्धतीची दोडक्याची भाजी छान लागते। ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत पण खाऊ शकता। तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। माझे जर व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। आपण याला 10-20 मिनिटं असं छान शिजवून घेणार आहोत। तर इथे बघू शकता अशी छान आपली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे। व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।